तुम्ही केलेल्या नाटकांपैकी एखाद्या नाटकाचं उदाहरण देऊन सांगू शकाल की दिग्दर्शकांनी तालमी सुरू होण्यापूर्वी कशी तयारी करायला हवी, काय तयारी करायला हवी? हे मी माझं नाटकाचं उदाहरण देण्यापेक्षा मी इतरांच्या नाटकाचं उदाहरण घेतो, कारण माझ्या नाटकाचं उदाहरण देणं मी योग्य नाही, कारण मीच लेखक असतो. त्याच्यामुळे माझ्या लिखाणाची तयारी पण खूप आधी सुरू झालेली असते. ती आणि दिग्दर्शकाच्या तयारीमध्ये खूपच गुंतागुंत आहे. त्याच्यामुळे दॅट इज नॉट बी द आयडियल केस टू एक्सप्लेन. पण इतरांनी लिहिलेलं म्हणजे 1972 साली विजय तेंडुलकरांचं नाटक आमच्याकडे आलं आणि घाशीराम कोतवाल हे नाटक PDAकडे आलं. PDAकडे आलं म्हणण्यापेक्षा त्यांनी ते जब्बार पटेल यांना दिलं. तर जब्बार पटेलांनी जेव्हा ते वाचून दाखवलं आम्हाला, तेव्हा मग त्या नाटकाचा स्पेसमध्ये कशा पद्धतीनं ते नाटकाची संहिता जाणार आहे याची तितकीशी कल्पना सगळ्यांना आली नाही. कारण ते 36 ते 40 पानी लिहिलेलं फक्त संहिता आहे आणि त्याच्यामध्ये असे उल्लेख आहेत की किंचित नाचत नाना येतात. त्याच्यानंतर गणपतीचं देऊळ आहे, कीर्तन चालू आहे, किंचित नाचत नाना येतात, ते बसतात. ते बसल्यानंतर त्यांची नजर अभावितपणे स्त्री वर्गाकडे वळते. त्यात घाशीराम कोतवालची जी मुलगी बसलेली असते तिच्यावर त्यांचं लक्ष विशेषाने जाते. कीर्तन सूत्रधाराच्या हे लक्षात येते आणि सूत्रधार कीर्तनकाराला म्हणतो की हे बघ काय चाललेलं आहे, आणि सूत्रधार कीर्तनाची लावणी करतो. आणि ती लावणी झाल्याचं नानांच्या लक्षात येतं आणि नाना एक नजर देतात सूत्रधाराकडे. सूत्रधार वरमतो आणि ह्याला इशारा करतो कीर्तनकाराला. कीर्तनकार परत लावणीचं कीर्तन करतो, अभंग करतो. परंतु लावणीचं त्यांनी कीर्तन केल्यानंतर तो चाल कीर्तनाची ठेवतो, परंतु लिरिक्स जे आहेत, शब्द जे आहेत ते लावणीचेच राहतात. आणि हे साधारणपणे एक 3 ते 4 ओळीमध्ये तेंडुलकरांनी लिहिलेलं आहे पहिल्या अंकाच्या मध्ये. आता ह्याचं दृश्य स्वरूप जेव्हा आता रंगभूमीवर ते जे आलं ते जवळपास एक 10 मिनिटं जातं त्याच्यामध्ये, किंवा 7 मिनिटं जातं. त्याला हे लागतं, संगीत लागतं, कीर्तन लागतं, त्याला अमुक लागतं, तमुक लागतं. आणि म्हणून प्रथम चरणी श्री गजाननास वंदन करून प्रीतीचे
सुखली रंगमालिकेत सुखली रंगमालिकेत सुखली सख्या तुम्ही रात्र कुठे कारमिनी अहो सख्या तुम्ही रात्र कुठे सख्या तुम्ही रात्र कुठे करमिनी कोणाची सवत कशी गळपडली कोणाची सवत कशी गळपडली तुका म्हणे तुझा येव मागितलं तुका म्हणे तुझा येव मागितलं रंगमहाली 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 सख्या तुम्ही रात्र कुठे सख्या तुम्ही रात्र कुठे कोणाची सवाचा कशी कोणाची सवाचा कशी गळा तुका म्हणे तुझा येव मारी तुका म्हणे तुझा येव मारी जीवित सखया जीवन जीवित सखया जीवन रंगमहाली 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 शेत सुख रंगमहाली रंगमहाली शेत सुख जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हे नाटक आमच्याकडे आल्यानंतर लक्षात आलं की हे खूप अवघड वळणाचं नाटक आहे. हे दिग्दर्शकीय पठडीतलं नाटक आहे, कारण दिग्दर्शकाला संपूर्ण तेंडुलकरांनी काय लिहिलेलं आहे त्याचं अर्थनिर्णयन करायचं आहे, एक इंटरप्रिटेशन करायचं आहे आणि इंटरप्रिटेशन करून त्या स्पेसमध्ये ते बसवायचं आहे. त्याच्यामुळे मग जब्बार पटेलांनी काय केलं की आमचे जे हौशी कलाकार होते त्यांनी ते संगीताच्या विषयी अनभिज्ञ होते. मग पहिल्यांदा संगीताचं प्रशिक्षण सुरू केलं की इरेस्पेक्टिव्ह ऑफ नाटक जे आहे ते आम्ही गाणी गायला लागलो विविध पद्धतीची. त्याच्यानंतर मग नाच आहे तर कुठलाही नाच तर आम्हाला कृष्णदेव मुळगुण सर यायचे आणि ते आम्हाला ते भरतनाट्यम मधले होते पण ते मॉडर्न डान्स पण करायचे. तर ते विविध नृत्याच्या शैलीतले जे पदन्यास आहे तो पदन्यास सोपा करून आमच्याकडनं नाचून घ्यायचे की विच इज नॉट रिलेटेड टू थिएटर. अशा संगीत आणि नृत्याच्या तालमी जवळपास 3.5 महिने तालमी चालू होत्या नाटकाच्या. त्यातला पहिला महिना रोज संध्याकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत 6 म्हणजे हौशी लोक होते त्यामुळे जमाला वेळ लागायचा. सगळेजण यायचे हळूहळू ते 7-7:30 पर्यंत यायचे. 7:30ला तालमी सुरू झाली की 10 वाजेपर्यंत एक ब्रेक असायचा. तर 10 वाजेपर्यंत 10च्या पुढे जब्बार तेव्हा दौंडून यायचा त्याच्यामुळे 10च्या पुढे तालमी या रात्री 1 वाजेपर्यंत चालायच्या की तेव्हा तो काय गाणं आहे काय नाही ते बसवायचं आणि चंदावरकर घरी चाली लावत असायच्या. तर हा भाग केला. नंतर सूत्रधार जो होता तो सूत्रधार गाणारा मिळेना चांगला किंवा गाणारा होता पण तितका चांगला नाही. मग सूत्रधाराचे 3 विभागणी केली जब्बारनी आणि त्याचं 2 पारिपार्श्वक केले. म्हणजे एक निळ्या पगडीतले 2 रवींद्र साठे आणि चंद्रकांत काळे आणि तांबड्या पगडीतला एक म्हणजे श्रीराम रानडे असं त्यांनी केलं. ते ब्राह्मण गाणारे होते ते शोधून आणले आणि त्यांना ते आणि एक करत द्यायचा की पहिल्यांदा फक्त त्या तालमी पदन्यास ते चालून द्यायचे. चाली हा चंद्रकांत काळे चंदावरकरांकडनं समजून घ्यायचा आणि तो गायचा आणि अतिशय डिसजॉईंटेड तालमी चालायच्या.
आणि मग जब्बार त्यातला एक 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 वेचत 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 हे हेतलं हे तिथलं हे तिथलं असं करत करत त्याला ते स्ट्रक्चर प्राप्त व्हायचं आणि त्याच्यातनं हे घाशीराम कोतवाल सादर झालं. तर मगाचा मी जो प्रसंग सांगितला की कीर्तनाची लावणी होते आणि लावणीचं आणि तेंडुलकरांनी गाण्याला शब्द लिहिलेले नव्हते. गाणी होते, एकही शब्द तेंडुलकरांनी गाण्याचा लिहिलेला नाही, फक्त पहिलं नमन लिहिलेलं आहे. मग गाणी कोणी लिहिली ती? गाणी शोधली चंदावरकरांनी, त्यांच्या पत्नीनी मीना चंदावरकरांनी ती गाणी शोधली आणि जुन्या पठडीतली जी गाणी होती ती शोधून त्या त्या ठिकाणी ती बेतली, पेरली, थोडीशी बदलली, काही रिराईट केली. अंधारातल्या लावण्या नावाचं एक पुस्तक आहे, त्यातल्या लावण्या घेतल्या. त्या जर तशाच तशा घेतल्या असत्या तर म्हणजे सेन्सॉरच नाटक झालं नसतं, इतक्या त्या चावट लावण्या होत्या आपल्याकडच्या आहेत. पद्मगंधा प्रकाशननी आता त्याची नवीन आवृत्ती काढलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे चावटपणा ही भरपूर त्या काळात लिहिला गेलेल्या लावणीच्या रूपानं त्यातल्या काही वेचक लावण्या घेऊन त्या केल्या. मग पेशवाईचं सगळं होतं आणि दिसायला पाहिजेत ते सगळे ब्राह्मण होते, पण नाचणारी जी पाहिजे, लावणी नाचणारी ती कशी चालेल, तर ती नाचणारीच पाहिजे. तर ती आम्ही तमाशातली आणली. तमाशा सदृश्य नाचायची जी मुलगी ती आम्ही आणली. नंतर मग उषा चव्हाणची जी बहीण होती ती काम करायला लागली. म्हणजे अशा पद्धतीनं त्याची जुळणी करून त्या नाटकाला आणि चंदावरकरांनी ते क्रिएशन की लावणीची कीर्तन होतं, कीर्तनाचं लावणी होते, पण ती चाल तीच राहते की जेणेकरून त्यांचा नाना फडणीसचा जो स्त्री चंचलपणा आहे तो त्यातनं व्यक्त व्हावा. त्याचबरोबर त्यांचा रुबाब आहे, तो पॉवरचं सेंटर आहे. त्याच्या एका नजरेने ते गाणं बदलू शकतं किंवा त्या गोष्टी होऊ शकतात, त्या सगळ्या आल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी असं बांधत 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 हे 3.5 महिन्यामध्ये झालं. पण काय बांधायचं होतं काय नाही ह्याचं लख्ख स्वरूप हे दिग्दर्शकाच्या डोक्यात तेव्हा होतं. त्याची स्केचेस त्यांनी काढलेली होती आणि रोज थोडं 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 करत होतो. मग एका ठिकाणी असं आढळतं की नानाचा जो एक पॉलिटिकल ॲक्युमेन आहे ते कुठेही दिसत नाही आहे पहिल्या अंकात. असं जेव्हा लक्षात आलं किंवा तेंडुलकर तालमीला आले होते त्यांना सांगितलं होतं की या ठिकाणी असं एक नानाला पॉलिटिकल श्रूडनेस आहे अशा पद्धतीचा एक पॅसेज आला तर फार बरं होईल, लिरिकल. तर बरं, तेंडुलकरांनी तो पॅसेज लगेच लिहून दिला. जा घाशा अक्कर माशा, केला तुला कोतवाल, खुशाल हमामा घाल, पण या नानाची चाल तुला ठावी नाही. यावेळी ही बंदूक ठासली दुबारी, पहिल्या बारानं लोळवीन तुझी लुसलुशीत पोरगी आणि दुसऱ्या बारानं लोळवीन अवघी पुण्यगरी. जा घाशा केला तुला कोतवाल, या नानाचे तुझ आशीर्वाद आहेत हो. हे पहिल्या अंकाच्या शेवटचं जे म्हणणं आहे ते तेंडुलकरांनी तिथं लिहून दिलेलं हे दिग्दर्शकाचं. आणि एक म्हणजे त्यांचा देवाणघेवाण लागते की सेम गोष्टीवर लागतात. आणि त्या नाटककारांनी हे असंच चालूच नका की मी नाही लिहून देणार, मी कशाला लिहून देऊ, माझं झालेलं आहे, आता तुम्हाला वाटलं तरी तुम्ही करा किंवा करू नका. हे एक उदाहरण दिलं. दुसरं उदाहरण मी देतो की जे मी पण माझं नाटक नाही, ते पु ल देशपांड्यांचं रूपांतर आहे 3 पैशाचा तमाशा. ते जर तुम्ही वाचलं तर ते सर्वसाधारण एक वगनाट्य अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. आणि जब्बारनी ते जेव्हा बसवलं तेव्हा त्या बँड आणला, बँड बसवला आणि सगळं ते मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये ते नाटक सगळं केलं. याचं दृश्य स्वरूपाची लेखकाला पत्ता नव्हता. इट वॉज अ ग्रेट शॉक टू हिम. व्हेरी रिलक्टंटली ॲक्सेप्टेड दॅट शॉक. कारण नाटक इतकं रंगत होतं आणि त्याच्यामध्ये रॉक बँड होता आणि आपला आत्माराम भेंड्यांचा मुलगा त्यात काम करायचा, नंदू भेंडे. आणि साधी आनंद मोडकांनी चाली दिल्या. बहुतेक सगळ्या चाली आनंद मोडकांच्याच आहेत. आत्ता तो आनंद आपल्यात नाही. महानिर्वाणचंही त्याचंच संगीत पहिलं दिलेलं नाटक तो आपल्यात नाही दुर्दैवानं. पण त्यांनी लिहिलेलं म्हणजे साध्या तो म्हणजे जब्बार त्याला म्हणायचा की नाही हा डायलॉग गाण्यात पाहिजे. शेवटी तो वैतागून म्हणला की तू मला आता अग्रलेख आणून दे, त्याला सुद्धा मी चाल लावीन, असं तो वैतागून एकदा म्हणाला होता.
बघितलंच माझी नवरी कशी नर्वस झाली ती. आमच्या हरेक लग्नाच्या वेळेला सगळं असंच होतं. असं तो लिहिलेलं वाक्य आहे. ह्याचं त्यांनी गाणं केलं, माझी नवरी कशी नर्वस होऊन गेली ती. तिथं ठेका सुरू व्हायचा. म्हणजे हे कोणालाही म्हणजे हे एक एक प्रतिभावान दिग्दर्शकांनी एका नाटकावर आपलं संपूर्णपणे लादलेलं वर्ण ग्राफ्ट केलेलं असं अर्थनिर्णय नाही, इंटरप्रिटेशन आहे, विच मे ऑर मे नॉट गो विथ द मेन स्ट्रीम. पण ह्याच्यामध्ये ते गेलं कारण त्यातलं जे काय म्हणायचं होतं त्याच्याशी दोघांचं सहमत होतं की अंडरवर्ल्ड गाऊन पॉवर आहे, करप्शन आहे, अमुक आहे. आणि हे म्हणजे अमेरिकेच्या सारखंच दृश्य आहे की लॉलेसनेस हा लॉमध्ये बसवायचा. हा अमेरिकेचा सगळा प्रवास आहे. आपल्याला दिसतो की पूर्णतः लॉलेस किंवा माफिया जो आहे त्या माफियाचं स्ट्रक्चर असं करायचं की इट बिकम्स अ लॉ. हे हा पद्धत हे बर्टोल्ड ब्रेस्टनी केलं. ते पु ल देशपांड्यांचं म्हणजे पु ल देशपांड्यांनी ते ओळखलं आणि ते लिहून आमच्या ग्रुपला दिल्यानंतर जब्बारनी त्याच्यावर हे अर्थनिर्णय अशा पद्धतीनं बसवलं त्याच्यामुळे. सो इट डिपेंड्स अपॉन हाऊ अ डिरेक्टर थिंग्स. म्हणजे त्याला त्या नाटकाचा विचार तो कसं करतो, काय करतो ते. कास्टिंग विषयी तुम्ही काय सांगाल? दिग्दर्शक म्हणून तुम्ही कास्टिंग करताना काय विचार करता? कास्टिंगच्या विषयी मी असं विचार करतो की एक आमच्या थिएटर अकॅडमीच्या वेळेला कास्टिंगच्या बाबतीत काही प्रॉब्लेम यायचा नाही, कारण इट वॉज सच अ काइंड ऑफ अ फॅमिली थिंग. किंवा कोण कुठलं भूमिका करणार हे साधारणपणे माहीत असायचं आणि अगोदरचे कोण असे कामं केलेली असतील त्याच्यावरनं ते ठरायचं. पण आयडियली कास्टिंग करताना आपण ऑडिशन घ्यावी, काही लोकांना बोलवून त्यांना ती संहिता वाचायला द्यावी आणि त्यावर आधारलेले काही नाट्यप्रकार करून घ्यावेत. कदाचित आपल्याला एक चांगला प्रगल्भ ॲक्टर तुम्हाला मिळण्याची शक्यता असते की कोऱ्या पाटीवर शक्यतो सुरुवात करावी. आणि कोऱ्या पाटीवर सुरुवात करून जर तुमच्या डोक्यात आडाख्या असतील की हा बरा आहे, तो बरा आहे, अमुक आहे, तमुक आहे, पण शक्यतो जो कोऱ्या पाटीवर केली आणि प्रत्येकाला जर एका लेवलला तुम्ही ठेवून त्याची ऑडिशन घेतली. ऑडिशन ही इट इज अ व्हेरी टिडियस आणि इट इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि अतिशय डेप्थ असलेली प्रोसेस आहे. ही कॅज्युअली प्रोसेस नाही आहे ऑडिशनची. ऑडिशनच्या बाबतीत जो ऑडिशनला मुलगा आलेला आहे किंवा मुलगी आलेली आहे तिला कम्प्लीट ॲट इज व्हायला लागतं. ती कम्प्लीट एन्झायटीपासून मोकळी राहिली पाहिजे. तिला ते नाटक पूर्णतः तो जो काय कवडसा आहे नाटकाचा तो तिला पूर्णतः भिनला पाहिजे. तिला शी शुड बी व्हेरी ॲट इज. म्हणजे कॅज्युअल ती आली, घाईघाईनं करून गेली आणि अतिशय दडपणाखाली तिने असं नाही करून चालत. उदाहरणार्थ आम्ही व्हेंटिलेटर नावाच्या सिनेमाचं ऑडिशन घेत होता राजेश मापुसकर आणि त्याचा भाऊ रोहन मापुसकर, की छोट्या छोट्या भूमिकांसाठी त्या कलाकारांना कुठल्या कुठल्या गावातनं आणून दिवसभर त्यांच्याबरोबर तो गप्पा मारायचा एका छोट्या कामासाठी. त्याला जेवण घाल, त्याला अमुक कर, तमुक कर. मग संध्याकाळच्या वेळेला त्याला म्हणायचं की आता आपण ते वाक्य तू ते आता म्हणून दाखव, कसं म्हणशील तू. असे 2-3 लोक सतत ठेवायचे त्यांना. इट्स अ व्हेरी इलॅबोरेट स्पेशल. पण तुम्हाला त्याच्या काय म्हणतात त्याला, म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना की एक कॅरेक्टर आपल्याला करायचं आहे तर असं म्हणतात की ते कॅरेक्टर जेव्हा आपल्याला खरं कसं कळेल की त्या कॅरेक्टरचं अंतवस्त्र आपल्याला बरोबर होतंय. हे अंतवस्त्राचा फील आपल्याला आला तर ते मला पात्र बरोबर जमलं. हा आपला परदेशातल्या नेहमी म्हणण्याचा एक प्रघात आहे की हे कळलं पाहिजे आपल्याला. इतकं तो समरस त्या भूमिकेशी होईल का नाही याची चाचणी घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे कास्टिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि कास्टिंगकडे आपल्याकडे हा करतो केवळ तो आला नाही आहे 2 दिवस म्हणून त्याला बदलला, अमुक होतात, इगो प्रॉब्लेम्स त्यातनं होतात किंवा प्रतिष्ठेचे प्रॉब्लेम्स होतात. पण त्या कलाकारांना सन्मानाने वागवलं गेलं पाहिजे. आणि ऑडिशन ही अतिशय गांभीर्यपूर्ण घेण्याची गोष्ट आहे. कॅज्युअलपणे एका दिवसात ऑडिशन संपत नाही. त्याला 1दा 2दा 3दा करावं लागतं. जसं NHDच्या सिलेक्शनला त्यांच्या ऑडिशन्स होतात तेव्हा ते म्हणतात की बुवा एक साधारणपणे त्यांना सांगतात की तुम्ही एक 10 मिनिटाचा 1 मॅन शो किंवा 1 वुमन शो केला आहे असा तुम्ही प्रोफेशनली आमच्यासमोर सादर करा तुम्हाला दिलेल्या मटेरियलमधनं. दॅट इज द ऑडिशन.
की तुमच्यातलं बेस्ट काय आहे ते आम्हाला दाखवा. म्हणजे इंटरोगेशनचा सेन्स येता कामा नाही त्याच्यात, किंवा त्याला कमीपणा दाखवण्याचा किंवा त्याला इन्फिनिटी कॉम्प्लेक्स देण्यासाठी ऑडिशन नाही आहे. ही ऑडिशन आहे की त्यातले प्लस पॉईंट कुठले आहेत ते काढून हे आपल्याला कळले पाहिजेत, ते आपल्याला समजले पाहिजेत. त्याच्यामुळे आपल्याकडे ऑडिशनकडे तितकंसं नाटकाच्या बाबतीत, सिनेमाकडे बाबतीत खूप लक्ष देतात, परंतु नाटकाच्या बाबतीत अतिशय कॅज्युअलीच आपण घेतो. पण ऑडिशन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. कोण काय कशा पद्धतीने ऑडिशन देईल, कोणाला काय सापडेल, ऑडिशन गोज ऑन. म्हणजे एकदा दोनदा तीनदा त्याला संधी दिली पाहिजे. काही वेळेला डबल कास्टिंग करतात, ते याचसाठी करतात की कधी या भूमिकेला हा उपयुक्त पडेल, दुसऱ्या प्रयोगाला तो उपयुक्त पडेल, म्हणून डबल कास्टिंग पण करून ठेवतात. तेव्हा 2 आपल्याला कराव्या लागतात. तुम्ही स्वतः लिहिलेली नाटकं असतील किंवा दुसऱ्या कोणाच्या संहिता तुम्ही दिग्दर्शित करत असाल तेव्हा कलाकाराला ती संहिता आणि व्यक्तिरेखा समजावून सांगायची तुमची पद्धत काय? एक तर काय की मी नाटक त्यांना पहिल्यांदा माझ्या पद्धतीने वाचून दाखवतो, आणि ती वाचून दाखवल्यानंतर त्यांना विचारतो, ह्याच्यात काही तुम्हाला शंका आहे का? तर तो शंका विचारतात. बरेचसे जण मला अर्थाबद्दलच्या शंका विचारतात. तर म्हटलं की माझी नाटकं अशी आहेत की तुम्हाला 100% अर्थ हा आहे असं तुम्हाला सांगता येणार नाही मला. त्याच्यामध्ये त्या अर्थाच्यामध्ये मी बाजूबाजूने सांगेन की असा असा अर्थ आहे. तोच अर्थ असेल अशातला मला माहीत नाही. हा माझ्या पद्धतीनं केलेला आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा. म्हणजे बेगम बर्वेच्या संदर्भात असेल किंवा महानिर्वाणच्या संदर्भात असेल, की ही नाटकं अशी 100% गोष्ट पहिल्यापासून शेवटपर्यंत झालेली अशातला भाग नाही. भाऊराव कोण आहे, कुठे काम करतो, तो का मेला, तो अंदाजे काय वयाचा होता, आपल्याला माहीत नाही. त्याचं आडनाव काय होतं, कुठली चाळ, अशा चाळी आहेत का पुण्यात, याच्याबद्दल काही म्हटलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. ती जी पात्र नेबरर्स म्हणून, म्हणजे शेजारी म्हणून येतात, चाळकरी म्हणून जे येतात, तर ते चाळकरी म्हणून जी पात्र येतात, ती पात्र चाळकरी 1, चाळकरी 2, चाळकरी 3, चाळकरी 4 असं दिलेली आहेत. त्या मुलांनी इम्प्रोवाईज करून त्या नटांनी ते मला दाखवलं की मी असं करतो, मी तसं करतो, आणि ते करून आम्ही त्या चाळकऱ्यांची भूमिका सिद्ध केलेली आहे. आणि मी त्यांना म्हटलं की ही जी नाटकं माझी आहेत ती काय नेमकं म्हणायचं आहे, त्याच्यापेक्षा काय म्हणायचं नाही आहे आणि काय अध्यारूत आहे हे बघायला घेते. म्हणजे हे म्हटलं पाहिजे. म्हणजे जिन्याखालचं जग म्हणजे काय, म्हणजे एकमेकांची फॅन्टसी, एकमेकांना दिवा स्वप्न एकमेकांची शेअर होतात. म्हणजे काय, म्हणजे एखाद्या पात्राला जे आत्ता दिवा स्वप्न पडते, म्हणजे त्याच्या अंतर्मनात जे विचार चालू आहेत तेच माझ्या मनात आहेत हे मी ओळखलंय, आणि मी त्याचे विचार मॅन्युप्युलेट करायला बघतो. अशा पद्धतीनं ही पात्र आहेत 4 बेगम बर्वेमधली. त्याच्यामध्ये, आणि ती पात्र आहेत म्हणजे कोण आहेत, ती पात्र आहेत ते परफॉर्मर आहेत, म्हणजे ते सोंगाडे आहेत एक प्रकारचे. दे टेंड टू बिकम कॅरेक्टर, आणि ते परत परफॉर्मर होतात. दे टेंड टू बिकम कॅरेक्टर्स, आणि ते परफॉर्म होतात. त्याच्यामध्ये फरक आहे थोडासा. हा त्यांना समजून सांगायला खूप वेळ लागतो, कारण हे रिअलिस्टिक नाही नाटक. हे नाटक रिअलिस्टिक नाही. बेगम बर्वे कुठला काय, बेगम हा जो बर्वे आहे त्याने कुठल्या नाटकातनं काम केलं, कुठला काळ आहे तो, काळ ॲप्रोप्रिएट केलेला काळ आहे, मोडतोड केलेला काळ आहे, नक्की कुठला काळ आहे तो कळत नाही. तर ह्या ज्या सगळ्या निसरड्या बाजू ज्या आहेत की ज्या त्यांना एखादं रिअलिस्टिक नाटक बघताना प्रश्न पडत नाही. रायगडाला जेव्हा जागेतेमध्ये प्रश्न तो पडत नाही, प्रेमा तुझा रंग कसामध्ये तो प्रश्न पडणार नाही, कुठल्याही गोष्टप्रधान नाटकाच्या ह्याच्यातनं पडत नाही, पण माझ्या नाटकातनं ते प्रश्न पडतात. तर त्याला सामोरं कसं जायचं हा निकडीचा प्रश्न आहे. परंतु माझ्या नाटकात काम करून तयार झालेलेच मला कलाकार नंतर मिळत गेले. त्याच्यामुळे नंतर मला त्यांना सांगण्याचा जो प्रोसेस आहे तो सोपा होत गेला. उदाहरणार्थ चंद्रकांत काळे हा काही कीर्तनकार नव्हे, कीर्तन त्यांनी ऐकली होती, गाणं तो शिकलेला आहे, त्याच्यामुळे तो कीर्तनाचा बास त्याला बऱ्याच वेळेला तो सापडेना.
आणि नंतर महानिर्वाणच्या तालमी चालू झाल्या आणि नंतर तो आजारी पडला, ताप यायला लागला, तो आठवड्याभर आला नाही. आणि नंतर तो ताप संपल्यानंतर तेव्हा जो आला तेव्हा त्याच्या मनामध्ये काहीतरी तो विचार करत असणार काय करावं पाहिजे तो. आणि नंतर त्याला ते कॅरेक्टर भाऊराव तो सापडला आणि नंतर तो तापाच्या नंतर उठल्यानंतर जो काम करायला लागला तो उत्तम काम करायला लागला. म्हटलं आता हे तुला कसं सापडलं? म्हणलं नाही, मला त्या तापामध्ये काहीतरी जे विचार करत होतो त्यात ते मला सापडत गेलं. वृक्षावरती जैसे भरल्या वृक्षावरती जैसे मधुर फळ लटकले आणि गोळे गोळे मासाचे ते हाडावरती रचिले. भरल्या वृक्षाला महत्व येते ते त्यावर असलेल्या फळांमुळे. तसेच या देहात असलेली हाडे शोभून दिसतात किंवा झाकली जातात ती मांसामुळे किंवा त्यावरच्या त्वचेमुळे. तेव्हा हा हाडा मसांचा सवाल आहे, कारण एकदा का अंत झाला की हाडाला महत्व येते. त्याचे चूर्ण पार अस्थि कलशात जाऊन बसते. महाराजा हात कुठे? तेव्हा आता उरला फक्त देह आणि चराचरात व्यापून राहिलेला राम नामाचा जप, कारण त्याच्याच आधाराने आजवरचा प्रवास झालेला. तेव्हा म्हणा राम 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 वैदिक हिंदू धर्म की. तर मंडळी, अशा रीतीनं माझा देहांत झाला. भाऊराव नामे एक सद्गृहस्थ भरल्या संसारी किंवा भरल्या ताटावरून उठून गेला, परलोकवासी झाला. जिवंतपणी यातना बोलून दाखवता येतात, परंतु एकदा का पंचप्राण कुडीतून गेले की बात चला हिता, यातना फक्त सोसायच्या. भरल्या वृक्षाचे जिवंतपण कशात असते तर ते त्याच्या मुळात आहे. मुळे का एकदा काढून टाकली किंबहुना निर्जीव झाली की सबंध वृक्ष कोलमडून पडण्यास कितीसा अवकाश. पण आपले तैसे नाही, तैसे होणे शक्यच नाही. कैसे व्हावे? वृक्ष पडला कुजत तर कुणीही एकत्र येत नाही, पण मानवाच्या देहाला अंत्यसंस्कार लागतो, तो कोणीतरी द्यावा लागतो. त्यासाठी लोक एका पायावर तयार असतात. म्हटलेलेच आहे, तू खाणार त्याला देव देणार. तू खाणार त्याला देव देणार आणि लोक चालणार तेव्हाच आपण चालणार. पुन्हा मेलेल्या माणसाला आत्महत्या वर्ज केली तर लोक म्हणतील भूताटकी. तेव्हा विषय टाळून मी म्हणतो, आधी प्रपंच करावा नेटका, प्रसंगी घालावा कुडता फाटका, आणि होई जरी तो तोटका, थंडी वाजे अशी थंडीच काय, पण हिवताप जरी झाला तरी प्रपंच केला पाहिजे. कारण मोठ्या जबाबदारीनं गृहस्थाश्रम स्वीकारलेला असतो आपण. आमच्या घरात राजा राणीचा संसार सुखानं चाललेला. हल्लीच्या दिवसात संसारी कमाई
म्हणजे फक्त आमच्या एकुलत्या एक पुत्राची, आमच्या नानाची. अरे आमचा नाना म्हणजे कसा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ऐसा गुंडा बर, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण आज मोठा कठीण प्रसंग आलेला आहे. संसार चक्र अर्ध्यावर सोडून दिले गेल्यामुळे आमच्या संसाराचा झेंडा अर्ध्यावर उतरवलेला आहे. अंत समय योगच असा की नाना घरात नाही, नाना घरात नाही, फक्त मंडळी सान्निध्यात. अहो गेलो तरी खरे वाटेना. शेवटी गुदगुल्या आणखीन केलेल्या आहेत, गुदगुल्या केल्या, अंगी काटा आणला. पण काटा आणून काय उपयोग? अहो मी तर असा मेलेला नाही, जिवंतपणी इतका त्रास तर मेल्यावर किती. तर तात्पर्य म्हणजे, असू आम्ही गृहस्थाश्रमी, स्वप्न वसे अंतर्यामी, आणि यत्न चालू असे जंगे, नानास भावंड व्हावे. ऐसी हिरवटा अशा मनात ठेवून आम्ही प्राण सोडलेला. कारण प्रत्यक्ष यमराजदारी निमंत्रण घेऊन उभा. आम्ही यमराजास परतोड लावण्याचा आटोकाट प्रयत्न केला. प्रसंगी त्यास गुदगुल्या केल्या. रेड्याला आणखीन गुदगुल्या केलेल्या आहेत. पण यम हसेना परतेना. फक्त रेडा मात्र हंबरला आणि तत्क्षणिक काळजात सर्व झाले. अहो कसे काय आणि फाटक्यात काय, रक्तदाब वाढल्याचे निमित्त झालेले आहे आणि पहाटे आमचे प्राणोत्क्रमण झालेले आहे. मी तर निघून गेलेला त्यातलं जे फार्सिकल एलिमेंट आहे दुसऱ्या अंकानंतर पिंडदानाचा जो सीन आहे त्याच्यामध्ये मेढेकर आणि बसाळे हे जे आमचे माझे मित्र काम करत असत, सहकारी काम करत असत, त्यांना सांगायला लागायचं की डोंट प्ले विथ द ऑडियन्स. ऑडियन्सच्या वर स्वार तुम्ही तसं व्हायचं नाही. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही नाटकाच्या संहितेवर स्वार व्हायचं, ऑडियन्सच्या रिस्पॉन्सवर स्वार व्हायचं नाही. नाही तर मग त्या हशा ज्या आहेत त्या नुसतं मी टायमिंग टाकलं आणि हशा आला तसं होईल, त्याला डायमेन्शन येणार नाही काही. तर ह्या गोष्टी त्यांना समजून सांगायला लागतात. एखाद्या लिखित स्वरूपातला सीन आल्यानंतर किंवा संपूर्ण नाटकच बघायला गेलं तर त्याचं व्हिज्युअलायझेशन, कंपोजिशन हे सगळं तुम्ही काय पद्धतीने करता? माझ्या नाटकाच्या बाबतीत जर विचार झाला तर मला नाटक लिहिण्याच्या अगोदरच नाटक ते दिसत असतं आणि ते नाटक दिसलं तरच, म्हणजे मी नेहमी म्हणतो की मी संहिता लिहिण्यापेक्षा मी माझ्या नाटकाचा प्रयोग लिहून काढतो, कारण मीच तो दिग्दर्शित करणार असतो. हे एक प्रकारचं प्लस पॉईंट आहे आणि एक प्रकारचा हा निगेटिव्ह पॉईंट पण आहे की एक लिमिटेशन पण आहे. पण ती माझ्याकडे आहे, त्याला काही माझा नाईलाज आहे, कारण मीच दिग्दर्शित करत असल्या कारणानं बहुतेक वेळा माझ्या नाटकांची. एक दोनच प्रसंग असे आहेत की माझ्या व्यतिरिक्त इतरांनी नाटक केलं. एक म्हणजे वामन केंद्रेनी माझा दुसरा सामना हे नाटक 1989 साली केलं आणि 2003 पिढीजात हे नाटक गिरीश जोशींनी दिग्दर्शित केलं महाराष्ट्र कल्चर सेंटरसाठी. ही जर 2 नाटकं सोडली तर बहुतेक वेळा मी माझीच नाटकं दिग्दर्शित केलेली आहेत. त्याच्यामुळे मला नाटक कसं दिसतं, कुठल्या कॉम्पोजिशन सकट दिसतं हे मला दिसत असतं आणि तेच मी काय म्हणतात दृश्य स्वरूपात आणण्याचा प्रयत्न करतो. तसं ते का दिसतं, मला नेहमी असं वाटलं की नाटक हे खोटं आहे, नाटक हे रचलेलं आहे, नाटक हे मुद्दामून केलेली गोष्ट आहे. नाटकाचा परफॉर्मन्स हा जरी आत्ता त्यावेळेचा उत्स्फूर्त असला तरी तो प्लॅन केलेला आहे, त्याच्या अगोदर मेहनत घेतलेली आहे. आणि एक म्हणजे काय म्हणतात एक तो कचकड्याचा खेळ आहे, कारण मी नाटकं शाळेत असताना रंगभूमीच्या विंगेतनं पाहिलेली आहेत. म्हणजे मोठ्या शाळेमध्ये नाटकं व्हायची व्यावसायिक शाळेच्या मंचावर. तो आम्ही व्हॉलंटियर म्हणून काम जेव्हा करत होतो
तेव्हा दिनूच्या सासूबाई राधाबाई किंवा तर भावबंधन किंवा पंडितराज जगन्नाथ ही नाटकाचे प्रयोग मी विंगेतनं पाहिले. तेव्हा मला कळलं की लाईट्स पडतात, अमुक पडतात, तमुक पडतात. हे काही खरं नाही आहे. नेपथ्य जरी देवळासारखं देऊळ असलं किंवा घरासारखं घर असलं तरी ते खरं घर नाही आहे. त्यामुळे मला असं वाटलं की त्याला आपण लिखाणात फाटाच द्यावा आणि आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं विकसित होतो. त्याच्यामुळे मी झुलता पूल लिहिली तेव्हा रिकामा रंगमंचच होता. महानिर्वाण केलं तेव्हा फक्त 2-3 लेवल्स होत्या. बेगम बर्वे केलं तेव्हा फक्त 1 लेवल आणि 2 खुर्च्या होत्या. मला नेपथ्य दिसत असतं असं आहे. ते मी माझ्या नेपथ्यकाराला सांगतो की जो दिलीप मंगळवेडेकर 2-3 वेळेला माझ्याबरोबर नेपथ्य केलं की असं असं आहे हे कमीत कमी खर्चात आपण करूया. मग तो काही त्यात ॲडिशन देतो. असं या सामोपचारानं होतो. आणि बॅकग्राऊंड म्युझिकचे पीसेस लागतात काही वेळेला, की काही वेळेला कंपोज करावं लागतं, काही वेळेला बॅकग्राऊंड म्युझिकचे पीसेस लागतात. सुदैवानं असं होतं की आमच्या ग्रुपमध्ये अनेक प्रकारचे हरहुन्नरी माणसं होती. त्यातला एक नंदू पोळ होता जो बुटका ब्राह्मणाचं काम करायचा, तोही आता वारला. त्याला संगीताचा अतिशय चांगला आकार होता आणि त्याच्याकडे म्युझिक आर्कायव्हल त्यांनी केलं होतं. हम्म, हम्म. मोठं म्युझिकल आर्कायव्हल त्यांनी स्वतःसाठी केलं असतो. मग तो त्याला प्रसंग सांगितला की म्हणलं नंदू ह्याला अनुरूप कुठलं गाणं आहे रे. तो 2-3 मला पीसेस ऐकवायचं काय ते आम्ही वाजवायचो. त्याच्यातनं आम्ही तो बॅकग्राऊंड म्युझिक कुठलं काय नाही ते ठरवायचं. उदाहरणार्थ नवीन कुठलं आलं की शंकर जयकिशननी त्यावेळेला एक LP काढली होती रागा झॅझ स्टाईल. राग आणि झॅझ याचं एकत्रीकरण शंकर जयकिशन सिनेमाचं म्युझिक नाही आणि शंकर जयकिशन अप्रतिम LP आलेली होती तेव्हा ती. त्यातले आम्ही काही उतारे घेतले किंवा ह्याच्यामध्ये पीटर गॅब्रियलचं मला वाटतं जीसस क्राइस्ट डेथ ऑफ जीसस क्राइस्ट का असं काहीतरी सिनेमा होता. त्यातलं जे स्कोअर होता तो मी आमच्या एका बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून वापरला. असं काही काही वेळेला आम्हाला सापडत गेलं. आणि जे कंपोज करायचं होतं ते आनंद मोडक हा ते म्युझिक करत असे. आणि नाटकाची जी कंपोजिशन्स त्या वेळा होती ती मला नाटक लिहितानाच दिसायची की ते कुठे उभे आहेत काय नाहीत. म्हणजे नाटकाचं जे ब्लॉकिंग आहे ते ब्लॉकिंग मला म्हणजे काय म्हणतात की असं असू नये किंवा असावं किंवा माझ्यात ते अंगभूत होतं. मला ते माहिती आहे की हा इथं उभारूनच ते म्हणणार आहे. पार्श्वसंगीत असेल किंवा गाणी असतील नाटकामध्ये, त्याच्या जागा कशा ठरवता तुम्ही? जागा म्हणजे लिहिताना काही वेळा डोक्यात असतात किंवा काही वेळेला असं होतं की नट आणि काम करणारे लोक आहेत ते चलाख असतात. ते त्यांना जेव्हा पहिला तालमीचा भर जेव्हा ओसरतो आणि जेव्हा ते नाटक जास्त त्यांच्या आत जायला लागतं आणि त्यांच्यामध्ये किंचितशी सफाई येत जाते. म्हणजे इट्स ऑलवेज अ फॅसिनेटिंग फॉर मी टू हाऊ द प्ले गेट्स ब्लूम्ड, ॲक्टर्स गेट ब्लूम बिफोर यू. फुलतं कसं नाटक. म्हणजे तालमी मला कधी कंटाळवाण्या वाटल्या नाहीत. कारण तालमींचा जो वेळ आहे तो मला सगळ्यात मोस्ट क्रिएटिव्ह वाटतो प्रयोगांपेक्षा. आणि जेव्हा ते मी लिहिलेलं जे संवाद आहेत ते त्यांच्या बाजूचे जेव्हा व्हायला लागतात हळूहळू आणि आत जायला लागतात आणि त्याच्यामध्ये एक किंचितशी सफाई येत जाते, तेव्हा त्यांच्या नकळत काही वेळेला त्यांच्यामध्ये एक विराम घेतले जातात किंवा पॉझेस घेतले जातात किंवा नकळत काही वेळेला तो पुढचा असा वेळ होतो की नेमका त्याच मुमेंटला समोरचा दुसरा पात्र आहे ते वाक्य घ्यायचं विसरतं थोडं आणि थोडं लेट घेतं. त्याच्या दृष्टीने तो पॉज नसतो, त्याच्या दृष्टीने त्याचं विसरलं पण लवकर जाईल या पद्धतीने केलेली घाई असते. पण मी बघत असताना मला वाटतं की अरे हा पॉज आहे. तर ह्या पॉज जो आहे तर हा पॉज जास्त पॉइग्नंट करण्यासाठी आपल्याला इथं संगीत घालता येईल का किंवा इथं जर किंवा काही वेळेला असं होतं की एखादा भावनाप्रधान विचार येत असेल आणि त्या ॲक्टरला त्या भावनेपर्यंत पोचण्यासाठी एक स्टिम्युलस म्हणून एक ट्रिगर पॉईंट म्हणून जर म्युझिक वाजवलं तर त्याला ते मिळतं का. म्हणजे उदाहरणार्थ महानिर्वाणमध्ये चंद्रकांत काळे दुसऱ्या कर्मधार हे कसलं स्मशान.
टेंडरवरून बांधलेल्या भट्टीत मला जायचं नाही. माझं स्मशान कसं होतं, ते नदीकाठी होतं, तिथं शंकराचं देऊळ होतं, अमुक होतं, तमुक होतं. ते हे कसलं नवीन स्मशान. च्या वेळेला त्यांनी पॉज जो घेतला, तिथं मी आनंद मोडकला म्हणलं की तू इथं हार्मोनियम सोड. मग त्या ठिकाणी त्यांनी हार्मोनियम सोडली. ते करताना तो म्हणतो की टेंडर भरून बाटल्या सिलिकॉनच्या भट्टीत जायचं नाही आणि दुसऱ्या अंकाचं असल्या कारणानं ते नाटक परत दुसऱ्या अंकाच्या नायकाकडे म्हणजे मुलाकडे जेव्हा यायला लागतं, तेव्हा मी त्याला आनंदला म्हटलं की हे म्युझिक हे आपण इथं फेड आऊट करू आणि जे फेड इन येईल ते कंपोज म्युझिक असेल, म्हणजे कीबोर्डवरचं. तर ते कीबोर्डवरचं म्युझिक तिथं कंपोज केलेलं त्यांनी तो प्रसंग संपतो, म्हणजे तो जो पॅसेज आहे तो संपतो. तर अशा पद्धतीनं या जागा तुम्हाला शोधाव्या लागतात. आता अगदी शेवटचे 1-2 प्रश्न. मराठी खेरीज इतर प्रांतातली, इतर देशातली रंगभूमी आणि त्या रंगभूमीवरती हाताळले जाणारे विषय, वेगवेगळे केले जाणारे प्रयोग, याविषयी थोडंसं काही सांगाल? आता थोडंसं फरक पडला की आपल्याकडची, म्हणजे मी नाटककार असून हे विधान करतो की आपल्याकडची रंगभूमी इतिहास काळापासून, म्हणजे 1843च्या पासून नको इतकी नाटककार प्रधान राहिलेली आहे. कारण आपल्या सगळ्याचं खापर जे फोडलं जातं ते नाटक वाईट आहे, नाटक चांगलं आहे, नाटक चांगलं लिहिलेलं आहे किंवा वाईट लिहिलेलं आहे, ह्याच्यावर चाललं लागतं. पण नीट आपण बघितलं तर थिएटर एलिमेंट्समधल्या, नाट्य घटकामधला संहिता हा एक भाग आहे आणि तो संहिता हा भाग अनेक घटकांमधून व्यक्त होतो. एकाच फक्त नाटककारांनीच तो आणला पाहिजे अशातला भाग नाही. पण कालौघात असं दिसलं की नाटककार सगळे झाले मोठे नाटककार, आणि कालौघात तुम्ही पाहिलं तर सगळी नाटककारांचीच आपल्याला फौज दिसते. जर आपण म्हणलं की दिग्दर्शक कोण होते इतिहास काळातले, तर ते आत्ताच्या काळात जायला लागतं. म्हणजे दारव्हेकर, भालबा केळकर, अमुक तमुक, ह्याच्या अगोदरचे दिग्दर्शक म्हटलं तर संगीत दिग्दर्शकाकडे जातो किंवा गायक नटाकडे जातो किंवा नाटककाराकडे जातो. दिग्दर्शक ही एंटिटी नव्हती. तो दिग्दर्शक आत्ता यायला लागला. आणि आता लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये एक 50, 60, 40, 30 वर्षाचे एक फौज दिग्दर्शकाची, तरुण दिग्दर्शकांची आहे. तरुणांपासून सुरू केलं तर आलोक राजवाडे नावाचा आहे, धर्मकीर्ती सुमन नावाचा नवीन लिहायला लागलेला आहे. नंतर आशुतोष पोद्दार नावाचा लिहिणारा आहे, तो दिग्दर्शकही करतो. सतीश मनोहर आहे. त्याच्यानंतर मग चंद्रकांत कुलकर्णी आहे किंवा वामन केंद्रे आहे, विजय केंकरे आहे किंवा असे दिग्दर्शक आपल्याकडे व्हायला लागले. त्याच्या आधी बघायला गेलं तर भालबा केळकर होते, विजया मेहता होत्या, अरविंद देशपांडे, सुलभा देशपांडे होते, मकरंद देशपांडे अलीकडचा काय चांगला दिग्दर्शक एक आपल्याला मुंबईला बघायला मिळतो. तेव्हा दिग्दर्शक ही संघटना आत्ता अलीकडे आपल्याकडे होती अजून. ते आपल्या मराठी रंगमहोत्सवाचं एक वैशिष्ट्य आणि एक ती मर्यादा आहे. तसं जर इतर रंगभूमीकडे तुम्ही जर पाहिलं तर म्हणजे आता 70 नंतर आलेले म्हणलं की नॉर्थ ईस्टची रंगभूमी आपण पाहिली तर नॉर्थ ईस्टची रंगभूमी 2 लोकांच्या मध्ये आलेली दिसते. एक मणिपूरला इम्फाळला रतन थियम आणि कन्हाईलाल. आता दोघं कन्हाईलाल तर वारले, त्याच्यावर त्यांचा ग्रुपही फारसा ॲक्टिव्ह वाट नाही. म्हणजे तो एक मोठा गुरु गेल्यानंतर तो ग्रुप तसा म्हणजे अस्तित्व जेमतेमच त्याचं राहिलं. पण रतन थियम सारखा मनुष्य होतं की त्यांनी एक टोटल थिएटरचा कन्सेप्ट चालू केला म्हणजे तो झाला. कारण तो पोएट होता, तो डिझायनर होता, तो डान्सर होता, तो परकशनिस्ट होता. मग तो नाटक लिहायला लागला, मग तो दिग्दर्शक करायला लागला. अलकाजींच्याकडे जाऊन त्यांनी दिग्दर्शन केले आणि त्यांनी तिथं मणिपूरला आणलं आणि मणिपूरच्या मैतेई भाषेमध्ये त्यांनी आपली नाटकं केली. आणि नाटकं तिने केली, त्यातनं पॉलिटिक्स त्याचं आलं की तिथं जगण्याचा त्याचा एक्झिस्टन्स कसा आहे. तो मला म्हटला की माझ्या नटांना तालमीच्या ठिकाणी यायला जर 3 वेळा पोलिसांना आयडेंटिटी कार्ड दाखवावं लागत असेल तर त्या नटाच्या मनावर काय परिणाम होईल. कुठल्याही भागात तुम्ही गेलात आणि नटाला त्याच्या तालमीच्या ठिकाणी जायचंय म्हटल्यानंतर प्रत्येक तुम्ही कोणात कुठून आलात कार्ड बघू,
आधार कार्ड बघू, तुमचं हे बघू, पॅन कार्ड बघू, हा जा पुढे. तो म्हणला, हे काय आहे? मी माझ्या गावात माझ्या घरातनं चालत चालत मी माझ्या तालमीच्या ठिकाणी जातोय आणि 3 ठिकाणी 3 चेकपोस्टवर माझी आज हे होते. तो म्हटलं हे येणारच माझ्या नाटकामध्ये. मी भारताचंच नाटक करणार. विच स्पीक्स अबाउट द वॉर, आयडेंटिटीबद्दल बोलणार. हा त्यातला कन्हैयालाल, त्यांनी तेच केलं. कन्हैयालालची बायको आहे, तिने जे नाटक केलं ते जगभर गाजलं ते नाटक. ते काय होतं की तिथं जे आपलं सैन्य तिथे गेलेलं आहे आणि सैन्य त्या बायकांना हात लावतात. एक बलात्काराच्या केसेस झालेल्या आहेत, तर त्याला प्रोटेस्ट म्हणून त्यांनी नाटक केलं. आणि काय केलं की ते सैनिक येतात आणि त्या बाईवर अत्याचार करतात आणि ती एवढंच म्हणते, सकाळ होते, ती बाई पडलेली असते. ते सैनिक म्हणतात, तर बाई जा घरी. ते म्हटले, हे तुम्ही कोण सांगणार? आणि ती तशीच पडलेली आहे. ते म्हणले, आय रिफ्यूज टू वेअर माय क्लोथ्स. मला न विचारता तुम्ही माझे कपडे काढलेत ना, मला जेव्हा घालायचं आहे तेव्हा मी कपडे घालेन. हा तिचा प्रोटेस्ट होता आणि ते नाटक गाजलं त्यामुळे. हा त्यांचा तिथला आयडेंटिटीचा प्रश्न आहे. आर दे पार्ट ऑफ इंडिया ऑर नॉट पार्ट ऑफ इंडिया? आल्यानंतर ते दिसायला वेगळे आहेत म्हणून आपल्या ठिकाणी आल्यानंतर आपण त्यांना फॉरेनर म्हणून बघतो. भारतातला भाग म्हणून त्यांना बघत नाही आणि एरवी म्हणतो की हा आमचा भारताचा भाग आहे म्हणून. हा जो त्यांचा क्रायसिस आहे तो नाटकातनं तिकडनं आला. हे वैशिष्ट्य महाराष्ट्राच्या बाहेरच्या रंगभूमीचं आहे. ओके. आणि त्या या इतक्या वर्षांच्या नाट्यप्रवासाने माणूस म्हणून काय मिळालं? माणूस म्हणून मला काय मिळालं, तर मला एकतर मला नाटकाने आनंद दिला, खूप आनंद दिला. नाटकाने समाधान दिलं मला. प्रसिद्धी जेवढी नको होती तेवढी मिळाली. आणि दुसरी गोष्ट काय की माझ्या प्रेक्षकांनी मला स्वीकारलं. माझ्या प्रेक्षकांनी मला स्वीकारलं आणि जी परंपरा मी एकेकाळी नाकारली त्या परंपरेने मला स्वीकारलं आणि माझी नाटकं त्या परंपरेचाच एक भाग झाला. हे अतिशय विलोभनीय आहे. म्हणजे एका बाजूला आपण परंपरा नाकारतो, नको म्हणतो, हे जुनं आहे म्हणतो आणि नंतर आपण मागे वळून बघितल्यानंतर वाटतं की अरे हे त्याला जाऊन मिळालेलं आहे. हा ॲक्च्युली भाग आहे. आणि दुसरा, आता गेली 20-25 वर्ष झाली मी प्रशिक्षणाच्या फंदात पडून ललित कला केंद्रामध्ये. मी काही नाटकाचा शिकलेला माणूस नाही, तरी पण मला ललित कला केंद्रामध्ये जे कारण मिळालं, माझी विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी बहरून जाताना बघता आले. आणि कुठलाही विद्यार्थी जो आलेल्या अवस्थेतला मी बघितला आहे आणि जो बहरलेला बघितलेला आहे आणि त्यातला फरक ज्याला कळतो, त्यातलं मी काय म्हणतो त्याला ते लक्षात येईल की असं कुठल्याही होतकरू कलाकार बहरून जाऊन एक संपूर्ण कलाकार म्हणून विकसित होणं हे बघण्याला फार भाग्य लागतं. आणि त्या दृष्टीने मी अतिशय भाग्यवान आहे की मला मनस्विनी लता रवींद्र किंवा मुक्ता बर्वे किंवा अनिता दाते, चिन्मय केळकर, या संदीप सावंत यासारखे, मला संदीप पाठक यासारखे आणि अनेक विद्यार्थी मिळालेत आणि मिळत राहतील. थँक्यू. थँक्यू.